तर भावांनो आपण आज एकदम खतरनाक व्हिडिओ करणार आहे. आपल्या या ट्युटोरियलला ढिगी सपोर्ट द्या तुमचा. बाकी या विषय तुमच्या ग्रुपने सगळं आपलं चालू आहे व्यवस्थित आहे हे विषय ओके. तर आता मेन म्हणजे विषय कसा आहे माहिती आहे काय, तर आधी जी मी शेक इफेक्ट वापरत होतो त्याच्यापेक्षा हे वेगळं आहे, एकदम वेगळं विशाळ शेक इफेक्ट आहे ओके. आणि हा शेक इफेक्ट तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे आपल्या मटेरियलमध्ये. बाकी सगळा विषय फ्री आहे ओके. त्या प्रॉब्लेम आला तर इंस्टाग्रामला विचारा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे विषय नाही. तर यो शेक इफेक्ट एकदम ट्रेंडिंग आहे ओके. आणि सॉन्ग पण आहेच, काही विषयच नाही त्या बाबतीत. तर ट्रेंडिंगला तुम्हाला इंस्टाग्रामला यूट्यूबला कुठं पण दिसतंय शेक इफेक्ट ओके. तर मग तुमचा आता जास्त वेळ घेत नाही मी. आता तुम्हाला कसं आहे पुढे डेमो दाखवतो व्हिडिओचा, तर आपल्याला तो व्हिडिओ करायचा आहे. तर चला आपला डेमो व्हिडिओ बघून घ्या, लगेच आपल्या एडिटिंग लाईट मोशन ॲपची गरज पडते. आणि ॲप्लिकेशन कुठं आहे तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी याला पिन करून ठेवलं आहे. तर टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा ओके. आणि तिथं पिन पाहिजे जायचं आणि आपला लाईट मोशन तिथून डाउनलोड करून घ्यायचा ओके. त्याला सिम्पली करून घ्यायचा ओपन ओके. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं सगळं मटेरियल दिलेलं आहे. आणि मटेरियल डाउनलोड करताना काय प्रॉब्लेम आला टेलिग्रामवर असते काय विषय मटेरियल, त्यासोबतच काही जरी आला प्रॉब्लेम तर मला डायरेक्ट इंस्टाग्राम संग कॉन्टॅक्ट करायचं. तुम्हाला तिथं सगळा विषय सांगतो, फॉलो करून घ्या. इंस्टाग्रामला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले ओके. प्रॉब्लेम कसला पण असू द्या सॉल्व करतो लगेच, काही विषय नाही ओके. सिम्पली आता प्रोजेक्टमध्ये आपला बीटमार्क शेक इफेक्ट प्रोजेक्ट आपल्या मटेरियलमध्ये इम्पोर्ट करून घ्या, काही विषयच नाही. सिम्पली आपला ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा ओके. एकदम स्टार्टिंगला यायचं, प्लसवर टाईप करून इमेज व्हिडिओमध्ये जायचं. आपलं मटेरियल ओपन होते काय अशा प्रकारे ओके. मटेरियल म्हणजे तुम्ही डाउनलोड केली की येते काय विषय. तर मटेरियलला इथं आपलं इथं ओव्हरली व्हिडिओ पाहिला तर सिलेक्ट करायचा, नंतर बाणावर टाईप करायचं. पहिले बीटमार्कचा पुढचा पार्ट अशा प्रकारे इथून कट करून घ्यायचा. नंतर विषय काय करायचा, इथून स्टार्टिंगला यायचं, प्लसवर टाईप करून इमेज व्हिडिओमध्ये जायचं. आणि आपला जो काय हा इमोज आहे ओके, हा इमोज इथं मूव अँड ट्रान्सफर करून जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जायचं. अशा प्रकारे आपला इमोज थोडा छोटा करायचा, लाईन नाही एवढा ओके. आणि ऑप्शनचं धरून बॅग घ्यायचं, नंतर बाणावर टाईप करायचं, परत बाणावर टाईप करायचं आणि ऑप्शनचं धरून त्याला एकदम म्हणजे आपल्या पहिल्या बीटमार्कपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्यायचा ओके. तर मग आता काय करायचं, नंतर बाणावर टाईप करायचं ओके. म्हणजे पहिल्या बीटमार्क यायचं, प्लसवर टाईप करायचं, इमेज व्हिडिओमध्ये जायचं. आणि आपले इथं फोटो दिले किंवा तुम्ही तुमच्या बसली यूज करू शकता काही विषय. फोटोला इथं सिम्पली ॲड करायचा, फोटोला सिम्पली 3 डॉटमध्ये जायचं वर इथं. आणि इथं पोस्ट ऑप्शन फिल कॉम्पोजिशन एरिया बघू शकता, याच्यावर टॅप करायचं आणि आपल्या इथं याला सिम्पली फुल करून घ्यायचा. नंतर सिम्पली बघू शकता ऑप्शन करून बॅग यायची काही गरज नाही, नंतर बाणावर टॅप करायची ओके. आणि आपल्या बीटमार्कपासून आपल्या फोटोला कट करून द्यायचा ओके. तर काय विषय अशा प्रकारे फोटो इथं ॲड केले, परत प्लसवर टाईप इमेज व्हिडिओ, परत आपला इथं दुसरा फोटो लावायचा. नंतर याला अशा प्रकारे कट करायचं, 3 डॉट फिल स्क्रीन ओके. एवढं करून घ्यायचं काय, अशा प्रकारे तुम्हाला सगळे फोटो बीटमार्कप्रमाणे लावून घ्यायचे. मी पण लावून घेतो, तुम्ही पण लावून घ्या ओके. तर बघू शकताय काय अशा प्रकारे मी इथं सगळे फोटो लावून घेतले व्यवस्थित पद्धतशीरित्या बीटमार्कप्रमाणे ओके. तर तुम्ही पण लावून घेतले असतील काही विषय नाही. तर सिम्पली आता विषय काय करायचं, याचं एकदम स्टार्टिंगला आपल्या पहिले बीटमार्कपाशी प्लसवर टाईप करायचं, इमेज व्हिडिओमध्ये जायचं ओके. आणि तुम्हाला आपल्या मटेरियलमध्ये की नाही तर एकदम पद्धतशीरित्या अशा प्रकारे आपला म्हणजे आपला हे दिला आहे काय ब्लॅक शॅडो पीएनजी, सिम्पली मूव अँड ट्रान्सफर जायचं, 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं. अशा प्रकारे एवढा असं याला मोठं करायचं. नंतर ऑप्शन जरून बॅग यायचं, एकदम लास्टला यायचं ओके. ऑप्शन जरून त्याला एकदम लास्टपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्यायचा ओके. तर आता सिम्पली विषय काय करायचं माहिती आहे काय, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही आता लोगो फिगो लावून घेऊ शकताय, काही विषय नाही त्या बाबतीत. तेवढा तुमचं काम आहे, तेवढं तुम्ही करा ओके, ते काही विषय नाही. आता सिम्पली विषय काय करायचं, तुम्ही याचं बॅग आणि परत आपल्या इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा ओके. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यावर काहीसा अशा प्रकारे दिसतंय. जो काय आपल्या इथे इमोज आहे त्याच्यावर टॅप करा, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इफेक्ट इथला कॉपी करून घ्यायचा, सिम्पली तुमचं बॅग आणि परत आपल्या इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. आणि आता सिम्पली यायचं एकदम खाली आपण जो काही 1 नंबरला इथं आपला इमोज लावला होता ओके. सिम्पली त्यावर टॅप करा, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इफेक्ट अशा प्रकारे इथं बेस्ट करा. सिम्पली तुमचं बॅग आणि परत आपल्या इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा ओके. नंतर आता विषय काय करायचा, आपला जो काय मधला इमेज बघू शकता हा वाला, ह्याच्यावर टॅप करा, सिम्पली इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इफेक्ट इथला कॉपी करून घ्या, सिम्पली तुमचं बॅग आणि परत आपल्या इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे ओके. तर मी ओपन करून घेतला, तुम्ही पण ओपन करून घ्या आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओके. आता एक इथं लक्षात घ्या, करायचं काय माहिती आहे काय, तर बघू शकता इथं 2 छोटे मोठे फोटो आहेत, त्याच्या पुढे इथं एक
बाय.